हेलो एवरीवन, आई एम अक्षय. वेलकम टू माय यूट्यूब चॅनल एक्सप्लोरो. तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे काटेपूर्णा या गावात. काटेपूर्णा हे एक छोटंसं गाव आहे आमच्या अकोला जिल्ह्यात, अकोल्यावरून 32 किलोमीटर, जिथे हे फेमस चंडिका मातेचं मंदिर आहे. तर हेच मंदिर आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओ थ्रू दाखवणार आहे. तर व्हिडिओ एन्जॉय करा. मंदिर फार फेमस आहे आमच्या अकोला जिल्ह्यात. इथे नवरात्रीच्या वेळेस खूप मस्त डेकोरेशन असतं आणि खूप बढिया माहोल असते. नवरात्रीच्या वेळेस दुरून दुरून लोक इथं येतात दर्शनासाठी. आणि हे मंदिर जे आहे हे अकोला नागपूर मार्गावर आहे. जर तुम्ही अकोल्यावरून जात असाल नागपूरला तर नक्की या मंदिराला येऊन व्हिजिट करा. आय होप तुम्हाला आजचा काटेपूर्णाचा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी एकटं नव्हतो आलो, माझ्यासोबत आला होता माझा भाऊ, माझा मित्र वैभव.